नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशो मार्ग या आपल्या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं परत मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ राहणार आहे टेट रिझल्ट 2023चा. जो काही आपल्याला रिझल्ट चेक करायचा आहे, तो कसा करायचा याचं स्टेप बाय स्टेप विश्लेषण या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, जवळपास सर्वांना माहीतच असेल की रिझल्ट कसा चेक करायचा आहे, तरी पण तुमच्यासाठी हा छोटासा प्रयत्न आणि साध्या आणि सोप्या भाषेमध्ये की किती स्टेप फॉलो केले की आपण रिझल्ट बघू शकेल, याचा हा प्रयत्न आहे. मित्रांनो, तर सर्वांना माहीत आहे मित्रांनो की राज्य परीक्षा परिषद आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांनी डिक्लेअर केलं आहे की 24 मार्च 2023 पर्यंत रिझल्ट लावण्यात येईल. आता एक्झॅक्ट डेट नाही दिली मित्रांनो त्यांनी, म्हणजे 24 पर्यंत लावण्यात येईल. काही तांत्रिक अडचण वगैरे आली वगैरे तर लांब येईल की नाही ते माहिती नाही, पण 24 पर्यंत लागेल असं त्यांनी दिलेलं आहे मित्रांनो. आणि सर्वजण आता एक्झाम झाली 3 मार्चला, तेव्हापासून रिझल्टची वाट बघत आहेत. आता जवळपास 2 हफ्ते झाले आहेत आणि सर्वांना रिझल्टची आतुरता लागलेली आहे मित्रांनो. तर चला आपण बघूया की आपल्याला कशा स्टेप फॉलो करायच्या आणि रिझल्ट बघायचा आहे मित्रांनो. तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो की स्टेप टू चेक महा टेट रिझल्ट 2023, म्हणजेच टेटचा रिझल्ट चेक करण्याच्या स्टेप बघायच्या मित्रांनो. इथं त्याला कॅन्डिडेट कॅन चेक देअर टेट रिझल्ट 2023 बाय फॉलोइंग द गिवन बिलो स्टेप्स. कॅन्डिडेट म्हणजे उमेदवार जे आहेत मित्रांनो, ते टेटचा रिझल्ट 2023चा खाली स्टेप हे करून बघू शकतात मित्रांनो. दीज स्टेप्स आर इझी टू कॉम्प्रेहेंड अँड सिम्पल टू फॉलो. या स्टेप समजण्यास आणि फॉलो करण्यास खूप सोप्या आहेत मित्रांनो. आणि ऑल दोज हू वुड लाईक टू चेक देअर रिझल्ट फ्रॉम द ऑफिशियल वेबसाईट मस्ट गो थ्रू दीज स्टेप्स टू अवॉइड एनी डिफिकल्टी. म्हणजेच काय मित्रांनो की जे कोणी आतुर आहेत की रिझल्ट बघण्यासाठी मित्रांनो, त्यांनी ह्या खालच्या स्टेप जर फॉलो केल्या तर कोणतीही त्यांना डिफिकल्टी येणार नाही रिझल्ट बघताना. तर चला त्या स्टेप बघूया आपण कोणती. स्टेप वन बघायचे मित्रांनो, म्हणजे पायरी 1 काय, व्हिजिट द ऑफिशियल वेबसाईट ऑफ द महाराष्ट्र टेस्ट काउन्सिल ऑफ एक्झामिनेशन MSCE. यांनी काय दिलेलं आहे की जी ऑफिशियल वेबसाईट आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची मित्रांनो, ती काय आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. www.msce www.mscepune.in ही ऑफिशियल वेबसाईट आहे मित्रांनो. ही वेबसाईट लक्षात ठेवा, www.mscepune.in. नेक्स्ट स्टेप काय मित्रांनो, फ्रॉम द होम पेज क्लिक ऑन द टीचर ॲप्टिट्यूड अँड इंटेलिजन्स टेस्ट, म्हणजेच टेट 2023. सेकंड स्टेप काय मित्रांनो, होम पेज म्हणजे जे मुखपृष्ठ असणार आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये टीचर ॲप्टिट्यूड अँड इंटेलिजन्स टेस्ट 2023 हा टॅब सिलेक्ट करायचा मित्रांनो. त्याच्यानंतर स्टेप 3 मध्ये काय होणार आहे, सिलेक्ट द महा टेट रिझल्ट 2023 टॅब. याच्या अंडरमध्येच काय राहणार आहे मित्रांनो, हे राहणार आहे महा टेट रिझल्ट 2023. ह्या टॅबला क्लिक करायचं आहे. देन नेक्स्ट स्टेप, व्हॉट इज स्टेप 4, we will be redirected to a new page and enter your login details there, then click on submit. ओके, तर काय होणार आहे स्टेप 4 मध्ये मित्रांनो, यू विल बी रिडायरेक्टेड टू अ न्यू पेज. तुम्ही एका नवीन पानावर तुम्हाला घेऊन जाणार ही टॅब सिलेक्ट केल्यानंतर. अँड देन यू हॅव टू एंटर युअर लॉग इन डिटेल्स. म्हणजे काय मित्रांनो, त्या नवीन पेजवर गेल्यानंतर तुम्हाला तुमची लॉग इन डिटेल्स तिथं फिलअप करायची. अँड देन क्लिक ऑन सबमिट बटन. त्याच्यानंतर तिथे एक सबमिटचं बटन राहील मित्रांनो. लॉग इन डिटेल फिलअप करायची, पासवर्ड ID पासवर्ड काय असेल ते, आणि त्याच्यानंतर सबमिट करायचं. देन स्टेप 5 आणि फायनल स्टेप, युअर टेट रिझल्ट 2023 विल अपीअर ऑन युअर स्क्रीन. ह्या प्रोसेस फॉलो केल्यानंतर मित्रांनो 5व्या प्रोसेसमध्ये तुमचा रिझल्ट आहे तुमच्या स्क्रीनवर येईल. देन सेव्ह इट फॉर युअर फ्युचर रेफरन्स. जेव्हा तुमचा रिझल्ट डिस्प्लेवर दिसेल मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर, तेव्हा तो फ्युचर रेफरन्ससाठी तुम्ही सेव्ह करून ठेवायचा आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तो फॉर्मही सेव्ह करून ठेवायचा मित्रांनो, आणि रिझल्ट वगैरे असतात याचं पण. जर तुम्ही इंटरनेट कॅफेवर असाल तर याची PDF ची डायरेक्ट प्रिंट काढून घ्यायची मित्रांनो. डायरेक्ट प्रिंट काढायची. आणि मोबाईल वगैरे असेल, मोबाईलमध्ये बघितला तर माझं मित्रांनो Google ड्राईव्ह असतो, Google ड्राईव्हमध्ये याला सेव्ह करून ठेवायचं मित्रांनो. म्हणजेच फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्या कामी येईल. आणि याच्यासोबतच एक माहिती आहे मित्रांनो, ती माहिती अशी आहे की रिझल्ट लागल्यानंतर रिझल्ट सोबतच मित्रांनो कट ऑफ टाकणार आहे मित्रांनो. ते रिझल्ट लागणार त्याच दिवशी ते काय करणार आहेत
की कट ऑफ सुद्धा टाकणार आहे मित्रांनो. आणि कट ऑफ बघा, प्रायमरी कट ऑफ जे आहेत मित्रांनो, या प्रायमरी आणि सेकंडरी अशा दोन वेगवेगळ्या लागणार आहेत मित्रांनो. प्रायमरीसाठी वेगळी आणि सेकंडरीसाठी वेगवेगळी लागणार मित्रांनो. आणि ज्या दिवशी रिझल्ट डिक्लेअर होणार मित्रांनो, त्याच दिवशी ह्या कट ऑफ सुद्धा डिक्लेअर होणार आहेत. तर या स्टेप होत्या मित्रांनो, सोप्या स्टेप आहेत. महाराष्ट्र वेबसाईट, महाराष्ट्र स्टेट काउन्सिल ऑफ एक्झामिनेशनची ऑफिशियल वेबसाईट आहे, तिच्यावर जायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड स्टेपमध्ये टेट 2023 टॅब सिलेक्ट करायचा. त्याच्यानंतर सिलेक्ट 3मध्ये करायचं महा टेट रिझल्ट 2023 टॅब. त्याच्यानंतर तुम्ही नवीन पेजवर जाणार, तिथं तुमचा लॉग इन डिटेल येणार, तर लॉग इन डिटेल फिलअप करायचा, सबमिट करायचा. त्याच्यानंतर तुमचा जो रिझल्ट आहे तो स्क्रीनवर डिस्प्ले होणार आणि तो डिस्प्ले झाल्यानंतर तो सेव्ह करून ठेवायचा मित्रांनो. आणि ते आपल्या कट ऑफशी बघायचं आपण कट ऑफमध्ये आहे का नाही. तसंही तुम्ही कट ऑफमध्ये असाल, तर तिथं तसंही रिमार्क्स खाली येईलच, यू आर क्वालिफाईड ऑर नॉट क्वालिफाईड म्हणून. तर तिथे येईल माहीत नाही 100%, पण आलं तर येऊ शकतं की क्वालिफाईड ऑर नॉट क्वालिफाईड मित्रांनो. तर ही माहिती होती मित्रांनो, जवळपास सर्वांना माहीतच असेल. तरी पण मी माहीत असतो हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.